नमस्कार मंडळी, हरे कृष्ण. स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. सकाळची सुरुवात तर एवढी गोड झाली, पण हा पसारा बघून ना खूप कसं तरी झालं. म्हणून पटकन कामाला लागले आणि पटापट सगळं स्वच्छ करून घेतलं आणि सगळ्यात शेवटी हे घरातलं सगळं सामान लावून घेतलं. तेव्हा कुठं जाऊन मला बरं वाटलं. एवढं सगळं केल्यानंतर स्वतःला छोटीशी ट्रीट तर दिली पाहिजे ना, म्हणून मस्तपैकी असा ढोकळा बनवून घेतला आणि छान असं तारक मेहता का उलटा चष्मा लावला आणि खूप एन्जॉय केलं. त्यानंतर यशोदा रात्री का जेव्हा हे नंद कामावरून लाला, येतात ना, तेव्हा बघा मुझ का बापलेकाचं कसं उजाला प्रेम है, होतं जातंय. आणि मेरी व्हिडिओ आवडला लाल असल्यास से लाईक तो करा आणि सारा अशाच वेगवेगळ्या जग ब्लॉगसाठी जिल आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब मिलाए. करा. जू थँक्स फॉर जू जू वॉचिंग. जू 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 पिते की मला पिते पी कर मला आय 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 आय